चल की र पटापटा. चिंट्या, असं कसं पडलास र? जास्त लागलं नाही ना? चल आता. धडपडतो. चिंट्या, अगरबत्ती दे की र. बाळा, हात जोड. ताई, फुलं कुठे आहेत? तूच रे माझं फूल. तिच्यात घडलंय आईचं रूप. ताईची माझ्यावर माया खूप. भरवेल मला मारून आपली भूक. माझ्या सुखात कसं ग मिळतं तुला तुझं सुख. अडचणीत संकटात तूच मला साथ देतेस. मनातलं न बोलता सगळं काही समजून घेतेस. मी कितीही मोठा झालो तरीही जपतेस माझ्यातलं मूल. तू माझं पण आणि मी तुझं फूल.